आमचं चांगलं चाललंय, म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेबांना कदाचित एवढ्या सामंजस्यपणानं ह्या 48 जागांचा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे याची कदाचित माहिती मिळालेली नसेल, त्यामुळे ठीक आहे, त्यांनी आमची जास्त चिंता करू नये. मी सुरुवातीलाच आत्ता पत्रकार परिषदेच्या सांगितलं आहे की आम्ही 48 पैकी 45 जागा जिंकण्याच्या उद्देशानं तयारीला लागलेलो आहे आणि 90% प्रश्न हा जागा बापाचा आमचा ऑलरेडी संपलेला आहे, चर्चेतनं सुटलेला आहे. एक 2-3-4 जागांवरती इकडे तिकडे चर्चा फक्त सुरू आहे. रसिकेत चढाओढ, नाराजी, दुरावा असलं बिलकुल आमच्यात नाही. उलट आपण बघताय समोर, आता समोरच्या बाजूचं बोलण्याची मला आवश्यकता नाही, पण कुठला उमेदवार एखादा जाहीर केला तर तो आम्हाला न विचारता का केला, मग आम्ही तिथं प्रचाराला जाणार नाही, मग काही ठिकाणचे प्रचार थांबवावे लागले, काही ठिकाणचे मेळावे थांबवावे लागले, अशी तर वेळ महायुतीमध्ये नाही. मी आपल्याला सांगितलं, काल आमचा निर्णय झाला, काल सगळ्या नेत्यांच्या बरोबर मी स्वतः बोललो आणि उद्याच 1-2 दिवसाचा अवधी आम्हाला मेळावे घ्यायला पाहिजेत. 3 तारखेपासून सगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीच्या सगळ्या लोकांना, म्हणजे पक्ष असतील, महिला आघाडी असेल, युवा आघाडी असेल, इतर सगळ्या ज्या आमच्या आघाड्या आहेत, त्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्ते बूथपर्यंतच्या लोका कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आम्ही हे मेळावे घेऊन कामाला सुरुवात करतोय. त्यामुळं जागा वाटपाची वाट बघत आम्ही थांबलेलो नाही. आम्ही उमेदवार कोण ठरवायचा तो सृष्टी ठरवतील, आमचे नेते ठरवतील. ज्यांना कोणाला चिन्ह, ज्या कोणाच्या चिन्हावरती ती उमेदवारी जाईल, त्याच्यापेक्षा महायुती म्हणून आपण लोकांच्यापर्यंत जाऊया, महायुतीचं काम घेऊन लोकांच्या पुढे जाऊया, मोदी साहेबांचं काम घेऊन लोकांच्या पुढे जाऊया, हे घेऊन आम्ही तयारीला लागलेलो आहे. त्यामुळे आमच्यात बिलकुल रसिकेस दुरावा, आमच्यात ऋषवे फुगवे बिलकुल नाही. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.